मित्रांनो, काल आपण तर्कशास्त्रामधले निगामी सिद्धता भाग 1 मध्ये अनुमानाचे 9 नियम बघितलेले आहेत. आता अनुमानाच्या 9 नियमावर आधारित तर्कशास्त्र नाहीये, त्याच्यापेक्षाही अजून काही नियमांची आवश्यकता आहे. त्यासाठी प्रतिवेशनाचे नियम म्हणून हा एक दुसरा एक प्रकार आपल्याला आता बघायचा आहे की ज्याच्यामध्ये 10 नियम आहेत. त्याला इंग्रजीमध्ये आपण रूल्स ऑफ रिप्लेसमेंट असं म्हणतो. आता हे काय आहे एक्झॅक्टली रूल्स ऑफ रिप्लेसमेंट? पहिल्या आणि दुसऱ्या नियमामधला काय फरक आहे? तर मी पहिला नियम सांगत असताना तुम्हाला सांगितले की पहिले नियम हे 2 स्टेपवर तर्कशास्त्रातल्या 2 विधानांवरती 2 पायऱ्यांवरती वापरायचे आहेत. परंतु हे प्रतिनिवेशनाचे नियम ज्याला रूल्स ऑफ रिप्लेसमेंट आहे, हे रूल्स ऑफ रिप्लेसमेंटचे नियम हे एका पायरीवर आपल्याला वापरता येतात. त्याची एक छोटीशी व्याख्या केलेली आहे. एका विधानाच्या जागी तर्कशास्त्र दृष्ट्या सममूल्य अर्थ असलेलं दुसरं विधान सांगणं होय, म्हणजे सममूल्य विधान, म्हणजेच प्रतिनिवेशनाचे नियम. याच्यामध्ये काय आहे की आपण एका विधानासारखेच दुसरं विधान कोणतं आहे हे नियमाच्या आधारे सांगणार आहे. आणि असे याचे 10 नियम आहेत. चला तर आपण याचे 10 नियम समजावून घेऊ. याच्यातला पहिला नियम आहे तो म्हणजे डी मॉर्गनचा नियम. डी मॉर्गनचा नियम, याला आपण शॉर्ट फॉर्म मध्ये डी मॉर्ग असं प्रत्येक ठिकाणी लिहिणार. हे सगळ्या नियमांचे आपल्याला शॉर्ट फॉर्म लिहायचे, लक्षात ठेवा. पूर्ण नियमाचं मराठीतलं त्याचं जे टायटल असेल किंवा इंग्रजीतलं टायटल आहे याची काही आवश्यकता नाही. जेव्हा आपण जस्टिफिकेशन देणार आहे एखाद्या विधानाचं तेव्हा आपण त्याचा जो शॉर्ट फॉर्म आहे तो लिहिणार. हा डी मॉर्गनचा नियम काय सांगतो तर डी मॉर्गनच्या नियमाचे 2 आकार आहेत. याचे 2 आकार आहेत. एक म्हणजे नॉट इंटू ब्रॅकेट पी अँड क्यू असं असेल, याला आपण इक्विव्हॅलन्स म्हणतो. असं असेल तर त्याचं आपल्याला काय करता येतं तर नॉट पी ऑर नॉट क्यू असं त्याचं रूपांतर करता येतं. याचं रूपांतर असं किंवा याचं रूपांतर असं, हे दोन्ही बाजूनी आपल्याला सममूल्य असले याचं. सममूल्य याचा अर्थ काय तर याच्यासारखंच हे विधान आहे किंवा याच्यासारखंच हे विधान आहे. दुसरं आपण बघूया, नॉट इंटू ब्रॅकेट पी ऑर क्यू असं असेल तर त्याचं काय होईल तर नॉट पी अँड नॉट क्यू. इथे सममूल्य करत असताना काय होतं बघा, हा कंसाच्या बाहेरचा जो नॉट आहे हा या कंसातल्या पूर्वांगाला लागतोय आणि उत्तरांगाला लागतोय इथं. आणि होतंय काय, यातला जो अँड आहे तो अँड बदलून त्याचा ऑर होतोय. इथं काय होतंय, याचा ऑर बदलून त्याचा अँड होतोय. लक्षात येते का बघा, कंसाच्या बाहेरचा नॉट या पूर्वांगाला लागतोय, कंसाच्या बाहेरचा नॉट हा उत्तरांगाला लागतोय आणि ह्या ऑरचं काय होतंय अँड होतंय. इथे तर्ककारक बदलतोय, अँडचा ऑर होणार आहे किंवा ऑरचा अँड होणार आहे. हे 2 आकार ह्या डी मॉर्गनच्या नियमाचे आहेत. दुसरा नियम आपण बघूया आता. दुसरा नियम आहे कमोटेशन. त्याला आपण स्थान परिवर्तन असं म्हणतो मराठीतून. स्थान परिवर्तन, त्याला कम्युटेशन असं इंग्रजीमध्ये बोलूया. त्याचं शॉर्ट फॉर्म आहे हा शॉर्ट फॉर्म आपल्याला नेहमी उदाहरणामध्ये वापरायचा, जसं की इथे आपण डी मॉर्गन हा शॉर्ट फॉर्म वापरला आहे. कम्युटेशनचा नियम काय सांगतो, कम्युटेशनच्या नियमाचे सुद्धा 2 आकार आहेत. पहिला आकार आहे तो म्हणजे पी ऑर क्यू. जर असं असेल तर त्याचा आपण काय करणार आहोत क्यू ऑर पी. किंवा दुसरा आकार आहे पी अँड क्यू. असं असेल तर त्याचं आपण क्यू अँड पी असं त्याचं रूपांतर करत आहे. थोडक्यात काय तर पूर्वांग हे उत्तरांगाकडे जाणार आणि उत्तरांग हे पूर्वांगाकडे येणार आणि
मध्ये जे तर्ककारक आहे हे तर्ककारक बदलणार नाही. आता आपण तिसरा नियम बघतोय, सहबंधन किंवा असोसिएशन. याचा शॉर्ट फॉर्म आहे तो ASSOC असा आपल्याला लिहायचा आहे. या असोसिएशन नियमाचे सुद्धा दोन आकार आहेत. तो आकार कसे बघा. पहिला इंटू बिग ब्रॅकेट P or into small bracket Q or R big bracket complete. Equivalent मध्ये into big bracket into small bracket P or Q or R big bracket complete. दुसरा आकार आहे, हे सगळं आपल्याला अँड मध्ये घ्यायचंय. P and Q and R big bracket complete equivalent into big bracket P and Q and R. आता इथे काय केलंय, सहबंधन असोसिएशन म्हणजे या सगळ्या पदांचं एकमेकाशी असलेलं सहबंधन इथे सांगितलेलं आहे. इथे काय केलेलं बघा, मोठ्या कंसामध्ये P आहे, त्याच्यानंतर त्याला ऑर आहे, परत लहान कंसामध्ये Q और R आहे, लहान कंस पूर्ण आहे, मोठा कंस पूर्ण आहे. याचं समांतर मूल्य आपण पहिल्यांदाच बघितलंय की हे काय आहेत नियम, म्हणजे हे पुढचे 9 नियम आहेत. हे समांतर याच्या सारखंच हा इकडची बाजू आहे. त्याच्यामध्ये कंसामध्ये P और Q आहे, इकडे जो कंसाच्या बाहेर P काढलेला आहे तो P हा इथे कंसामध्ये आलेला आहे आणि इकडे जो R कंसाच्या आत आहे तो कंसाच्या बाहेर गेलेला आहे. तशाच पद्धतीने इथे सुद्धा R काय झालेले कंसाच्या बाहेर गेलेले, इथला P हा इथे आलेला आहे. इथे अँड आहे, इथे अँड आहे, ते अँड इथे दोन्हीच्या दोन्ही तसंच ठेवलेलं आहे. इथे ऑर आहे, इथे ऑर आहे, इथे ऑर आहे, इथे ऑर आहे, ते तसे तसा ठेवलेला आहे. त्याच्यानंतर आपण चौथा नियम बघूया. चौथा नियम हा वितरण नियम, डिस्ट्रीब्युशन. चौथा नियम हा काय, वितरण नियम. डिस्ट्रीब्युशन त्याला शॉर्ट फॉर्म आहे डिस्ट्री. आता सरळ त्याचा पहिल्यांदा पूर्ण नाव घेऊ, डिस्ट्रीब्युशन शॉर्ट फॉर्म डिस्ट्रीब्युशनचा शॉर्ट फॉर्म हा 30 असा केलेला आहे. आता याच्यामध्ये सुद्धा दोन फॉर्म आहेत. मोठ्या कंसामध्ये P अँड, याचे दोन फॉर्म आहेत. मोठ्या कंसामध्ये P अँड Q और R, मोठा कंस पूर्ण, आणि इक्विव्हॅलंट काय आहे तर P अँड Q इथे हर मध्ये टाकायचं आहे आणि परत P अँड R. दुसरा त्याचा फॉर्म तसाच आहे. दुसऱ्या फॉर्म मध्ये काय केलेलं आहे तर इथे ऑर वापरलेले आहे फक्त. P और इंटू ब्रॅकेट Q अँड R, द बिग ब्रॅकेट कंप्लीट P और Q अँड P और R. थोडक्यात काय केलेलं आहे इथे वितरण असं म्हणलेलं आपण, वितरण नियम किंवा डिस्ट्रीब्युशन मध्ये काय केलेलं आपण तर याच्यामध्ये P हा दोन्हीकडे डिस्ट्रीब्यूट केलेला आहे. बघा इथे दिसतोय, P इथे एक दिसतोय आणि इथे एक दिसतोय. हा P आपण काय केलेला आहे दोन्हीकडे डिस्ट्रीब्यूट केलेला आहे. जे या कंसामधला Q आणि R आहे ते एकदा P हा Q बरोबर आहे, एकदा P हा R बरोबर आहे. तसंच इथे पण दिसतंय, इथे एकदा P हा Q बरोबर आहे, एकदा P हा R बरोबर आहे. इथे सुद्धा आपल्याला असं दिसेल, इथे एकदा P आहे आणि इथे एकदा P आहे. हा डिस्ट्रीब्युशनचा नियम. पुढे पाचवा नियम, त्याला द्विवार निषेध असं म्हणतोय.
काय मराठी नाव जराशी आपली लक्षात राहणार नाहीत, पण आपल्याला ती लिहून घ्यावी लागतील. निषेध, याला आपण डबल निगेशन असं म्हणतोय. त्याचं शॉर्ट फॉर्म आहे DM. हा शॉर्ट फॉर्म आपल्याला लक्षात ठेवायचा आहे. आता ह्याच्यामध्ये काय सिंपल आहे, हा नियम एकदम सोपा आहे आणि हा खूप ठिकाणी आपल्याला खूप स्टेप्स वापरावे लागणार आहे. त्याच्यामध्ये P जर असेल आपल्याकडे नुसतं एक P असेल तर नॉट P. आता बघा या सममूल्य ह्या चिन्हाचा अर्थ काय, जर आपल्याकडे नॉट P असेल तर आपल्याला त्याचा P करता येतं, किंवा जर आपल्याकडे P असेल तर आपल्याला त्याचं नॉट P करता येतं. इथे ह्या सगळ्याच नियमामध्ये काय आहे तर आपल्याला जर ही बाजू आपल्याकडे असेल तर आपल्याला ही बाजू जशी तशी घेता येते, किंवा ही बाजू जर आपल्याकडे असेल तर ही बाजू तशी तशी घेता येते. हाच एक बेनिफिट आपल्याला रूल ऑफ रिप्लेसमेंटचा सर्व तर्कशास्त्रामधली उदाहरणं पुढे सोडवायला मिळत असतं.